नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ना सुरमई माशाचं सार दाखवणार आहे। परत गेली मस्तपैकी अशी छोटी सुरमई आणली, म्हणजे शेपटीकडचा भाग घेतला। तर शेपटीकडचा भाग असल्यामुळे छोटे छोटे तुकडे सुरमईचे आहेत, तर त्याचं मी सार करणार। जरा मोठे मोठे आहे ते कापे मी भाजणार आहे। तर मी सुरमई फ्राय तुम्हाला दाखवली नाही, कारण ह्या आधी मी एक व्हिडिओ घातलेला आहे, त्याच्यामध्ये सुरमई फ्राय कसे केलेले आहेत, म्हणजे सुरमईमध्ये एक मी वाटण घातलेलं आहे। ते वाटणामुळे मस्त अशी सुरमई खूप टेस्टी पण लागते आणि छान लागते। तर नक्की तो व्हिडिओ बघा। आज मी तुम्हाला फक्त सुरमईचा सार दाखवणार आहे। तर मी आधी काय केलेले आहे, सुरमई ही चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे। धुवून झाल्यानंतर मी याला हळद, मीठ आणि आगळ लावलेलं आहे। आगळ म्हणजे कोकमाचा रस लावलेला आहे। आणि बाजारातून कधीही मासे जर तुम्ही आणलात तर लगेच स्वच्छ धुवायचे आणि त्याला मीठ लावून ठेवायचे। आगळ घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल। आपण सारामध्ये सुद्धा कोकम घालतो, तर नक्की म्हणजे मीठ आणि हळद लावायचे। आता साईडला ठेवून द्यायचं। आपण तोपर्यंत याचं वाटण तयार करायचं। वाटण करेपर्यंत माशांना हळद आणि मीठ लागली जाते। तर आता आपण काय करायचं, वाटणासाठी मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते। तर ह्या वाटणासाठी मी ओलं खोबरं घेतले, एक कांदा घेतला उभा चिरून, धने घेतले, 7-8 लसणाच्या पाकळ्या, ही आहे बेडगी मिरची। मी ही 10-12 घेतलेली आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो, फक्त तिखटपणा नसतो ह्या मिरचीला। तर तिखटसाठी मी लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि ह्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे। वाटण तयार आहे। आता आपण मच्छीचं सार करून घेऊया सुरमईचं। त्यासाठी मी कढई ठेवली गॅसवर, ती गरम करून घेतली। यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे। फोडणीसाठी मी कांदा घेतलाय, 2 छोट्या हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहे। कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा परतून झाले, यामध्ये आपल्याला मच्छीचं वाटण घालून घ्यायचं आहे। वाटण आता घालून घेतलेलं आहे। आपण हे वाटण 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे। यामुळे ना मच्छीच्या साराला ना चांगला रंग येतो। 2-3 मिनिटं परतून झालं, हे बघा आत्ताच त्याला कलर खूप छान येतोय। म्हणून कधी पण मच्छीच्या साराला तुम्ही कधी पण ना बेडगी मिरची घालायची, त्यामुळे मच्छीच्या साराला कलर छान येतो। तर वाटण परतून घेतलेले, आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं। तर हे सार ना जास्त असं खूप पातळ करायचं नाही, घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मीडियम ठेवायचं आहे आपल्याला। आता ह्या साराला चांगली उकळी येऊन द्यायची आहे। साराला आता चांगली उकळी यायला लागलेली आहे। यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। बघा चांगली उकळी आलेली आहे। मच्छीच्या साराला चांगली उकळी आल्यानंतर मच्छी आपल्याला घालून घ्यायची याच्यामध्ये। साराला उकळी आलेली आहे। आता आपण याच्यामध्ये सुरमईचे जे छोटे छोटे काप होते, हळद आणि मीठ लावून ठेवलेलं, ते घालायचं। एकदा मासे धुतल्यानंतर हळद मीठ लावलं की आपण परत मासे धुवायचे नाही। छोटे छोटे काप मी माशाचे या कढईमध्ये घातलेले, बाकी थोडेसे 4-5 मोठे आहेत ते मी भाजणार आहे। साराला आता उकळी यायला लागली, ह्यामध्ये आपल्याला हे बघा, तर मी जास्त पातळ केलेली नाही आहे हे सार। यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे। आता मच्छीचं सार, मच्छी असो कुठली असो, त्याच्यामध्ये आपल्याला कोकम घालायचे आहेत। तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंच घातली तरी चालेल। तर आपल्याला 5 मिनिटं आता उकळी द्यायची आहे। बारीक गॅसवर हे मच्छीचं सार आपल्याला उकळून घ्यायचं आहे। तर सुरमई माशाचं सार तयार आहे। बघा रंग पण एकदम सुरेख आलेला आहे। आणि नक्की तुम्ही ह्या मालवणी पद्धतीतलं सार करून पहा, आवडेल तुम्हाला। मालवणी वाटण कसं करायचं मच्छीच्या साराचं ते पण मी तुम्हाला व्यवस्थित दाखवलेलं आहे। तुम्ही मसाल्याचं पण सुद्धा करू शकता, पण बेडगी मिरची घालून मच्छीच्या साराला कलर खूप छान येतो, त्यामुळे ह्या पद्धतीत तुम्ही मच्छीचा सार करून पहा। आवडलं असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा। आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद। असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा। चला आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये भेटूया। धन्यवाद।